भेटतात. गौरी, सुजाता आणि यश. करू आपण लेक्चर स्टार्ट. काही कोण जॉईन होणार नाहीये का? वेट करून सगळे गायब झाले. आय थिंक तसं मेसेज करते का ग्रुपला तुमच्या सेकंड इयरचं जॉईन होऊन? करतो. करलं. आवाज येतोय सगळ्यांना क्लिअर माझा? Yes, ma'am. Good morning, all of you. Now, today we can see the types of DSS. सगळ्यांना स्क्रीन दिसते का? Yes, ma'am. Okay. Previous lecture we can see the components of DSS. Which are the component of DSS? कोणकोणते कंपोनेंट्स पाहिले तुम्ही DSS चे? Ma'am, there are basic three types of components in DSS. First one is DSS database, second is DSS software system, and third one is user interface. Okay. In DSS database मध्ये काय केलं जातं? We can collect or store data from internal source and outer external source. Internal source म्हणजे कोणता असेल? तुमचं इन ऑर्गनायझेशन मधला डेटा असेल. and the external source चा डेटा कोणता असेल? via the internet. जो काही तुम्ही इंटरनेट वरून घेणार आहे किंवा तुमच्या एन्व्हायरमेंट मधून घेणार आहे तो डेटा काय असेल? एक्सटर्नल डेटा असेल. ठीक आहे. Software system काय? It consists of various mathematical and analytical models that are used to analyze the complex data. काय केलं जाणार आहे? तुमचं जो काही मॅथमॅटिकल अनालिटिकल मॉडेल असेल ते यूज करून तुम्ही काय करणार आहे? कॉम्प्लेक्स डेटा असेल तो अनालाइज करणार आहे. ओके. ही डायग्राम बघितलेली आपण 3 कंपोनेंट्सची. DSS database, software system and the user interface. Okay. Next topic next काय बघितलेलं पॉइंट तुम्ही? कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी DSS. कोणकोणत्या असतात? फॅसिलिटेशन, इंटरॅक्शन, repeated use, identifiable and decision impact. These are the characteristics of the DSS. समजलात का सगळ्यांना कॅरेक्टरिस्टिक्स? फॅसिलिटेशन मध्ये काय येणार आहे? तर DSS फॅसिलिटेट अँड सपोर्ट स्पेसिफिक डिसिजन मेकिंग ऍक्टिव्हिटीज ऑर अ डिसिजन प्रोसेस. म्हणजे एखादी स्पेसिफिक डिसिजन ऍक्टिव्हिटी असेल किंवा डिसिजन प्रोसेस असेल त्याला तुमचा DSS काय करेल? सपोर्ट करेल. इंटरॅक्शन मीन्स काय असेल? DSS आर कम्प्युटर बेस्ड सिस्टीम डिझाईन फॉर इंटरॅक्टिव्ह यूज बाय डिसिजन मेकर्स ऑर द स्टाफ युजर्स हू कंट्रोल द
सिक्वेन्स ऑफ इंटरॅक्शन अँड द ऑपरेशन्स परफॉर्म. तुमच्या सबसिस्टीम मध्ये काय होणार आहे, इंटरॅक्शन होणार आहे किंवा तुमचे कम्प्युटर आणि तुमचे जे कोणी पीपल असेल, स्टाफ असेल, त्यांच्यात मध्ये इंटरॅक्शन होऊन काय होईल, तुम्ही जो काही डेटा असेल डेटाबेस मधला तो ऍक्सेस करणार आहे. ठीक आहे. रिपीटेड यूज, तुमचं डीएसएस काय केलं जातं, रिपीटेडली यूज केलं जातं. का केलं जाणार आहे, तर तुमचा जो काही डेटा असेल तो तुम्ही लॉंग टर्म साठी डेटाबेस मध्ये सेव्ह करणार आहे. त्याच्या लक्षात, त्याच्यामुळे जर तुम्ही एखादा डेटा सेव्ह केला तर तो तुम्ही काय करणार, तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये रिपीटेडली यूज करणार आहे. नेक्स्ट आहे आयडेंटिफिएबल. आयडेंटिफिएबल मीन्स DSS may be independent system that collect or replicate from other information system or the subsystem of larger. म्हणजे तुमच्या सिस्टीम मध्ये काय असणार आहे, इन अ सिस्टीम देर आर नंबर ऑफ सबसिस्टीम. सबसिस्टीम काय करतील, तर तुमच्या एकमेकांवर डिपेंड असतील आणि तुमचे जे काही इनपुट आउटपुट असेल ते काय करणार आहे, एकमेकांना ट्रान्सफर करणार आहे. ओके. नेक्स्ट आहे डिसिजन इम्पॅक्ट. डिसिजन इम्पॅक्ट मध्ये काय असणार आहे, DSS आर इंटेंडेड टू इम्प्रूव्ह द ॲक्युरसी, टाइमलाइन्स, quality and overall effectiveness of a specific decision or a set of related activities. नेक्स्ट काय बघितलेलं, मॅम बेनिफिट्स ऑफ DSS. सगळ्यांना समजलं बेनिफिट्स ऑफ DSS. येस मॅम. आज आपल्याला DSS पूर्ण कम्प्लीट करायचंय. ठीक आहे. काय बघितलं बेनिफिट्स ऑफ DSS. फर्स्ट बेनिफिट काय आहे, टाइम सेव्हिंग. सेकंड, इन्हान्स इफेक्टिव्हनेस. थर्ड वन इज द इम्प्रूव्ह इंटरपर्सनल कम्युनिकेशन. Competitive advantages, cost reduction and increased decision maker satisfaction. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? येस मॅम. हे काय बघितलं तुम्ही, डिसिजन सपोर्ट सिस्टीम. आता डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये दोन सिस्टीम येतात. एक ती ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम म्हणजे GDSS अँड अनदर येणार आहे तुमची एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम मीन्स काय येणार आहे, EDSS. ठीक आहे. फर्स्ट वन आपण बघायचे, GDSS. GDSS म्हणजे काय, ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम. म्हणजे काय असणार आहे, डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये काय असणार आहे, ग्रुप असतील. An interactive computer-based system used to facilitate the solution of unstructured problems. And GDSS make meeting more productive by providing tools to facilitate planning, generating, organizing, and evaluating ideas, and the establishing priorities and the documenting meeting proceeding for other in the firm. काय केलं जातं GDSS मध्ये, GDSS मीन्स काय, तर ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम. इट इज अन इंटरॅक्टिव्ह कम्प्युटर बेस्ड सिस्टीम. काय असणार आहे तुमची सॉरी GDSS सिस्टीम कशाशी इंटरॅक्टिव्ह असेल, तर तुमच्या कम्प्युटर बेस्ड सिस्टीमशी इंटरॅक्टिव्ह असणार आहे. आणि अँड इट इज यूज टू फॅसिलिटेट द सोल्युशन ऑफ अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम. म्हणजे जे काही तुमचे अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम असतील ते सॉर्ट आउट करण्याचं किंवा त्याला सपोर्ट करण्याचं काम कोण करणार आहे, तुमची GDSS सिस्टीम करेल. And GDSS make meetings more productive by providing tools to facilitate planning. तुमची GDSS मीटिंग काय करते, मोर प्रोडक्टिव्ह बाय प्रोव्हाइडिंग. काय केली जाणार तुमची GDSS म्हणजे तुमची ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम जास्त प्रोडक्टिव्ह होण्यासाठी काय केले जातील, कोणते टूल्स प्रोव्हाइड केले जातील, तर फॅसिलिटेट प्लॅनिंग, जनरेटिंग, ऑर्गनायझिंग अँड इव्हॅल्युएटिंग आयडियाज. म्हणजे ज्या काही आयडियाज असतील त्या इव्हॅल्युएट केल्या जातील एकमेकांमध्ये. सपोर्ट प्लॅनिंग केलं जाईल, जनरेटिंग ऑर्गनायझिंग, जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते कसे सॉर्ट आउट करता येतील ते बघितलं जाणार आहे. इस्टॅब्लिशिंग प्रायोरिटीज इस्टॅब्लिश केल्या जातील. अँड द डॉक्युमेंटिंग मीटिंग प्रोसिडिंग फॉर अदर इन द फर्म. काय केलं जाईल, अँड डॉक्युमेंटिंग मीटिंग प्रोसिडिंग फॉर अदर इन द फर्म. तुमची डॉक्युमेंटिंग मीटिंग काय केली जाईल, प्रोड्यूस केली जाईल. Originally developed for meeting in which all participants are in the same.
म्हणजे काय असणार आहे, ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम कसं असेल, एका ऑर्गनायझेशन मध्ये परफॉर्म केली जाणार. फॉर एक्झाम्पल, जर तुमची एखादी टीम असेल तर तुम्ही त्या टीम मध्ये GDSS घेऊ शकता ना. तुमचं जर अकाउंट डिपार्टमेंट असेल किंवा इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट असेल किंवा प्रोडक्ट डिपार्टमेंट असेल, तर काय होणार आहे, जर प्रोडक्ट डिपार्टमेंट असेल तर प्रोडक्ट डिपार्टमेंटमध्ये जेवढे काही एम्प्लॉई वर्क करतात तर त्या सगळ्या एम्प्लॉई मध्ये काय करणार आहे, तर ही एक मीटिंग घेतली जाईल. कशासाठी, तर त्या डिपार्टमेंटचा डिसिजन घेण्यासाठी. कोणती येणार आहे, ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम. येते लक्षात. आणि जी काही मीटिंग तुमच्या एम्प्लॉई मध्ये होणार आहे ती कशी होणार आहे, इन अ रूम मध्ये होईल. ओके, समजले सगळ्यांना ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम. येस मॅम. नंबर ऑफ पीपल इन्क्लुडेड असणार आहेत ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये. आणि ते कशासाठी मीटिंग अलोकेट करतील, तर तुमचा डिसिजन सपोर्ट, म्हणजे एखादं जर तुमच्या टीम मध्ये डिसिजन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी काय करणार, तुम्ही ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम यूज करा. ओके, नाउ नेक्स्ट इज द कंपोनेंट ऑफ GDSS. कोणकोणते कंपोनेंट आहेत, देयर आर दी 3 components of the GDSS. First one is the hardware, software tools and the people. Hardware means the including conference facilities and the electronic hardware. हार्डवेअर कंपोनंट कशासाठी यूज केलं जातं तुमच्या GDSS मध्ये. GDSS मध्ये काय केलं जाणार आहे, कॉन्फरन्स घेतली जाईल तुमची किंवा मीटिंग घेतली जाणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हार्डवेअर गरजेचं आहे. बरोबर आहे. तुमची DSS सिस्टीम कशी आहे, तर कम्प्युटर बेस्ड सिस्टीम आहे. म्हणजे जे काही वर्किंग होणार आहे, जो काही डेटा स्टोअर करणार आहे, तर तुम्ही कशावर करणार आहे, तर तुमच्या कम्प्युटरवर करणार आहे. समजतंय ना सगळ्यांना. मग त्याच्यासाठी तुम्हाला GDSS एखादी मीटिंग घ्यायची असेल तर त्याच्यासाठी कोणकोणते कंपोनंट गरजेचे आहे GDSS मध्ये, तर हार्डवेअर आहे, सॉफ्टवेअर टूल्स अँड दी पीपल. फर्स्ट वन इज द हार्डवेअर. हार्डवेअर कशासाठी गरजेचं आहे, इट इज इन्क्लुडिंग कॉन्फरन्स फॅसिलिटीज अँड द इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर. म्हणजे हे कॉन्फरन्ससाठी आणि इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर तुम्ही यूज करता. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं कम्प्युटर लागेल, तुमचं कीबोर्ड लागेल, CPU लागणार आहे. दिस आर दी एक्झाम्पल ऑफ दी हार्डवेअर. येते लक्षात. जर हे नसेल तर तुमचं GDSS कम्प्लीट होणार आहे का. तुमचं PC नसेल, हो तुमचं मॅम. कम्प्युटर नसेल तर तुम्ही डेटा सेव्ह कुठं करणार आहे, तो युजर तुमच्या ग्रुप मेंबर्सना दाखवणार कुठून. ओके, म्हणजे GDSS मध्ये महत्वाचे 3 कंपोनंट आहेत. त्याच्यातला पहिला होता हार्डवेअर. सेकंड इज द सॉफ्टवेअर टूल्स. सॉफ्टवेअर टूल्स सांगता येईल का. इट इज इन्क्लुडिंग electronic questionnaires, brainstorming tools, ideas organizers, questionnaires tools, voting tools, stakeholder identification and analysis tools. काय केलं जाणार आहे, सेकंड कंपोनंट आहे तुमचं सॉफ्टवेअर टूल्स. काय काय येतं सॉफ्टवेअर टूल्स मध्ये, जे काही तुम्ही सॉफ्टवेअर यूज करता ते. बरोबर आहे. एक्झाम्पल कोण सांगेल का सॉफ्टवेअरचं, तुम्हाला माहित आहे असं. एनी एक्झाम्पल ऑफ द सॉफ्टवेअर. फोटोशॉप, कोरल ड्रॉ, कोरेल ड्रॉ, फोटोशॉप असेल. अजून दुसरं कोण सांगते, बाकीचे ड्रीमवेअर. मेंबर ना. ओके, बाकीच्या मेंबरनी सांगायचे कोण कोण आहे प्रेझेंट मेंबर्स. आवाज येत नाहीये क्लिअर. हॅलो. हॅलो. आवाज येत नाहीये. सांग. अभिषेक. दुसरं कोण सांगते. दर्शन आहे का. ओके, लेफ्ट झालाय मीटिंग मधून.
सांगा लवकर, कोण सांगते अजून दुसरं? ओमकार. एक्झाम्पल ऑफ द सॉफ्टवेअर. मुलींमध्ये कोण सांगते? श्रुती. बाकीचे मेंबर अजिबात रिप्लाय देत नाहीत. परत जर काही प्रॉब्लेम असेल तर मी सांगणार नाही. मॅम मला डेली यूज करता ते सॉफ्टवेअर सांगा. तुम्ही कम्प्युटर यूज करता ना, तुम्ही तर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे स्टुडंट आहात, तर तुम्हाला किती आले पाहिजे? सॉरी, कोणकोणते सॉफ्टवेअर आहेत ते डेली यूज मधले सांगायचे मला. काय येतील? मॅम वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट, नोटपॅड. फक्त यश मला आन्सर देतो पूर्ण लेक्चर मध्ये. बाकीचे मेंबर काय? कोणासाठी लेक्चर चाललंय? फक्त लॉग इन होऊन जॉईन होऊन बसायचं नाहीये. काय हे? आकांक्षा, दर्शन, ओमकार, प्रतीक, श्रुती, एक दोन मेंबर आहेत तेवढंच मला रिप्लाय देतो. टेस्ट होणार आहे तुमची फर्स्ट युनिट वर. बाकी सब्जेक्टची झाली आहे का तुमची टेस्ट? येस मॅम. कोणते कोणते झाले तुमचे? कोरल ड्रॉ अँड मॅम सिस्टम डिझायनिंग सॉफ्टवेअरचे आहे 10 सब्जेक्ट. माहिती आहे. 10 मार्क्सची झाली का? हा. ओके. कधी झाली ती? ह्या वीक मध्ये? नाही, मागच्या वीक मध्ये झालं. ठीक आहे. नेक्स्ट वीक मध्ये आपली पण होईल. सगळ्यांचा मॅम रिपोर्ट आता चांगला. काय? आता टेस्ट होणार आहे ना आमची, त्याची MCQ. कशाला एमसीक्यूज? नाही एमसीक्यूज काय देणार मी. हा, एमसीक्यूज नाही देणार मी. नाही का? बरं. सरांनी कधी सांगितलं एक्झाम? काय सांगितलंय का सगळ्यांना? असं काय मेसेज आलाय तुम्हाला? सर 28 आणि 29 ला बोललेले एक्झाम होतील म्हणून. कुठलं 28, 29 ला? येणार आहे ओके. 27 दोन डेज नंतर पुढे. ठीक आहे. जेवढं काय आपलं झालंय त्याचे मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करेन मंडेला. ऍक्च्युली थोडा लोड असल्यामुळे लगेच मला करता येत नाहीये, पण करेन मी तुम्हाला. आणि एमसीक्यू टेस्टचं पण सांगेन कसे असेल, काय काय करावं लागेल तुम्हाला. ठीक आहे. येस मॅम. काय प्रॉब्लेम आहे का अभिषेक? नो मॅम. ओके. नेक्स्ट काय बघत होतो आपण? सॉफ्टवेअर टूल्स. तर तुमच्या GDSS मध्ये कोणकोणते सॉफ्टवेअर टूल्स यूज केले जातात? तर इलेक्ट्रॉनिक क्वेशनरी, ब्रेन स्टॉर्मिंग टूल्स असेल, आयडिया ऑर्गनायझर असेल, क्वेशनरी टूल्स म्हणजे जे काही तुमचे क्वेश्चन्स असतील टीम मधले त्याचं टूल यूज केलं जाईल. वोटिंग टूल्स असणार आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा एखादा डिसिजन घेता तर कोण त्याच्यावर म्हणजे येस आहे किंवा कोणाचं नो आन्सर असणार आहे. ते वोटिंग टूल्स असतील. स्टेक होल्डर आयडेंटिफिकेशन अँड अनालिसिस टूल्स असणार आहेत. आलं लक्षात? GDSS मध्ये सॉफ्टवेअर टूल्स मध्ये काय असणार आहे? जे डिसिजन घेण्यासाठी इम्पॉर्टंट आहेत असे टूल्स यूज केले जातील. फॉर एक्झाम्पल तर इलेक्ट्रॉनिक क्वेशनरीज असतील, तुमचे ब्रेन स्टॉर्मिंग टूल्स असतील, आयडिया क्वेश्चन ऑर्गनायझर्स असतील, क्वेशनरीज टूल्स असणारे, वोटिंग टूल्स असतील. And last one component is the people. People is refer not only to the participants but also to the
trained facilitator and often to a staff that support the hardware and software. तुमचं पीपल असणार आहे GDSS मध्ये तो काय असणार आहे फक्त पार्टिसिपंट नसणार आहे. इट इज ऑल्सो ट्रेन फॅसिलिटेटर म्हणजे ट्रेन पीपल असणारे ट्रेन सपोर्टर असणारे ऑफन स्टाफ दॅट सपोर्ट द हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर. काय करेल पीपल तुमचा कुणाला सपोर्ट करणारे हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर. जर तुमचं पीपल नसेल तर तुमचं हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचा काही यूज आहे का. म्हणजे तुमचं जे काय हार्डवेअर आहे आणि सॉफ्टवेअर आहे ते यूज करायला कोणतरी हवंय ना. थर्ड कंपोनंट काय असेल तुमचा पीपल. ओके समजलं सगळ्यांना 3 कंपोनंट हार्डवेअर सॉफ्टवेअर Yes, आणि ma'am. people. Okay. Now next we can see the functions of GDSS. GDSS चे functions काय असतील predicting decision outcome. काय केलं जाईल प्रेडिक्ट केलं जाईल डिसिजन आउटकम. जो काही डिसिजन घेणार आहे तुम्ही त्याचा आउटकम काय असतील त्याचा इफेक्ट काय होणार आहे येते का लक्षात. तुम्ही जो डिसिजन घेणार आहे त्याचे तुम्हाला आउटकम काय मिळणार आहेत हे काय केलं जाणार आहे GDSS मध्ये प्रेडिक्ट केलं जाईल. नेक्स्ट आयडेंटिफाईंग फॅक्टर्स अँड ट्रेंड्स. जे काही ट्रेंड्स न्यू असतील जे काही फॅक्टर्स असतील जे GDSS मध्ये काय केले जातील तर आयडेंटिफाय केले जातील. नेक्स्ट द डेव्हलपिंग मॉडेल ऑफ बिझनेस प्रोसेसेस. जे काही तुमचे बिझनेस मॉडेल असणार आहे ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला जाईल इन अ GDSS. फॅसिलिटेटिंग ग्रुप कम्युनिकेशन कोलॅबरेशन अँड टीम वर्क. तुमचे GDSS मध्ये काय होणार आहे तर जे काही वर्क असेल किंवा कम्युनिकेशन असेल ते कशामध्ये होणार आहे टीम मध्ये होणार आहे. बरोबर आहे ना. ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम नावच आहे तुमचं ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये जे काही वर्क होणार आहे जे काही कम्युनिकेशन होणार आहे तर ते कोणामध्ये होणार आहे तर तुमच्या ग्रुपमध्ये होणार आहे. ओके बिकमिंग फॅमिलियर विथ अ प्रॉब्लेम डोमेन. जे काही तुमचा प्रॉब्लेम येणार आहे त्याच्याशी तुम्ही काय असणार आहे फॅमिलियर असणार आहे. तुम्हाला आधीच माहित असणार आहे की काय येईल कारण तुम्ही प्रेडिक्ट करणार आहे ना तुमचे आउटकम काय येतील. आउटकम काय येतील म्हणजे त्याच्यावर तुमचे काय प्रॉब्लेम्स असणार आहे तुम्ही ते कसे सॉर्ट आउट करणार ह्याचा सुद्धा तुम्ही फॅमिलियर असाल त्याच्याशी. डिटरमाइनिंग सेन्सिटिव्हिटी ऑफ रिझल्ट टू चेंजेस इन अ डिसिजन व्हेरिएबल. ओके आणि डिसिजन कसे असणार आहेत सेन्सिटिव्ह असतील डिसिजन त्याचा पूर्ण इफेक्ट तुमच्या ऑर्गनायझेशनवर होणार आहे किंवा टीमवर होणार आहे. समजलं इथपर्यंत सगळ्यांना. काय बघितलं तुम्ही ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम याच्यामध्ये काय केलं जातं. इट इज कम्प्युटर बेस्ड सिस्टीम अँड यूज टू फॅसिलिटेट अँड द सोल्युशन ऑफ अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम. जे काही अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम असतील त्याचं सोल्युशन होणार आहे. GDSS मध्ये काय काय केलं जातं फॅसिलिटेट प्लॅनिंग जनरेटिंग ऑर्गनायझिंग अँड इव्हॅल्युएटिंग आयडियाज and they originally developed for meeting in which all participants are in the same. ओके त्याच्यामध्ये कोणकोणते कंपोनंट बघितले तुम्ही. देर आर 3 components in a GDSS hardware software tools and last one is the people. And next is the function of GDSS. GDSS चे function काय it is the predicting decision outcomes and the identifying factors and the trends, developing models of business processes and the facilitating group communication collaboration and the teamwork. समजले सगळ्यांना GDSS ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम समजले का. येस मॅम. पटपट रिप्लाय द्या खूप मागे आहोत आपण. नेक्स्ट आहे एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम. काय असेल एक्झिक्युटिव्ह सपोर्ट डिसिजन सपोर्ट सिस्टीम येईल सांगता. Ma'am, executive support system supports senior management and in a strategic level. काय काय And execute support system supports senior management manager sorry in a strategic level.
जे तुमचे एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम काय असेल, हेल्प सिनियर मॅनेजर विथ अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम दॅट ऑकर ॲट द स्ट्रॅटेजिक लेवल ऑफ द फर्म. तुम्ही लेवल्स बघितलात बरोबर आहे. किती लेवल्स बघितल्यात? देर आर दी 3 लेवल्स. कोणकोणत्या होत्या आठवतात? लेवल्स 3 बघितलेल्या. ऑर्गनायझेशनल लेवल, सेकंड कोणती होती? मिडल लेवल अँड दी टॉपला कोणती होती तुमची? स्ट्रॅटेजिक लेवल. ओके. ऑर्गनायझेशनल लेवल मध्ये तुम्ही काय बघितलं? ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम म्हणजे टीपीएस पाहिलं होतं. सेकंड मिडल मॅनेजमेंटला काय बघितलं होतं? डीएसएस अँड दी एमआयएस बघितलं होतं ना? डीएसएस अँड एमआयएस आठवते का डायग्राम सगळ्यांना? येस मॅम. आणि टॉप लेवलला काय होतं? एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम होती ना. मग हे डीएसई हेल्प करणार आहे. कशासाठी? विथ अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम्स दॅट ऑकर ॲट द स्ट्रॅटेजिक लेवल ऑफ दी फर्म. सॉरी, जे काही अनस्ट्रक्चर्ड तुमच्या स्ट्रॅटेजिक लेवलमध्ये ते काय सॉर्ट आउट करण्यासाठी हेल्प कोण करणार आहे? तुमची ईडीएसएस हेल्प करेल. कुणाला? सिनियर मॅनेजरला. ओके, आलं लक्षात? एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये काय केलं जातं? इट इज हेल्प सिनियर मॅनेजर with unstructured problems that occur at the strategic level of the firm, and it is a combining the internal and sources. म्हणजे ह्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे? जो काही तुम्ही डिसिजन सपोर्ट सिस्टीम मध्ये डेटा यूज केला जाणार आहे तर तो कसा असणार आहे? इंटरनल अँड एक्सटर्नल सोर्स कडून घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर हेल्प्स टू मॉनिटर. खाली 4-5 पॉइंट आहे तिथं दिसतात. फर्स्ट आहे ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स, ट्रॅक ऍक्टिव्हिटीज ऑफ कॉम्पिटिटर्स, स्पॉट प्रॉब्लेम्स, आयडेंटिफाय ऑपॉर्च्युनिटीज अँड फॉरकास्ट ट्रेंड्स. म्हणजे काय केलं जाणार आहे मॉनिटर तुमच्या ईडीएसएस मध्ये किंवा कशाला हेल्प केली जाणार आहे? तर ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स म्हणजे तुमचा ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स कसा आहे हे मॉनिटर करण्याचं काम कोण करणार आहे? तुमची ईडीएसएस सिस्टीम करेल. ट्रॅक ऍक्टिव्हिटीज ऑफ कॉम्पिटिटर्स, कोण कोण कॉम्पिटिटर्स आहेत, त्यांच्या ऍक्टिव्हिटी काय आहे ते पण ट्रॅक करण्याचं काम कोण करणार आहे? तर ईडीएसएस हे सगळं मॉनिटर करतं. ओके. स्पॉट प्रॉब्लेम्स, तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात ते स्पॉट करणारे किंवा ते आयडेंटिफाय करणारे. आयडेंटिफाय ऑपॉर्च्युनिटीज, काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत तुम्हाला इन अ एन्व्हायरमेंट किंवा एक्सटर्नल सोर्सेस मध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या आयडेंटिफाय केल्या जातील. आणि लास्ट वन इज द फोरकास्ट ट्रेंड. काय येईल फोरकास्ट ट्रेंड? सांगता येईल का? फोरकास्ट ट्रेंड मध्ये काय केलं जाणार आहे की तुम्ही फक्त अंदाज हे कराल की असं होईल तसं होईल. ओके. म्हणजे तुमचं नेक्स्ट परफॉर्मन्स कसा होईल त्याचा तुम्ही अंदाज व्यक्त करा. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? काय काय तुमची ईडीएसएस मॅनेज करते किंवा सॉरी मॉनिटर करते? तुझं ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स, तुमचा ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स कसा आहे ते मॉनिटर करेल. ट्रॅक ऍक्टिव्हिटीज ऑफ अ competitors and spot problems, identify opportunity and the forecast trends. आले सगळ्यांना लक्षात इथपर्यंत? येस मॅम. इट इज ऑल्सो नोन ॲज, म्हणजे तुमच्या ईडीएसएस मध्ये काय येतं तर एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम अँड एक्झिक्युटिव्ह इन्फॉर्मेशन सिस्टीम. एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम तुम्हाला बघायचं आहे, स्ट्रॅटेजिक लेवल मध्ये येते ना एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम. ह्याला तुम्ही ह्याच्यामध्ये काय असणार आहे? तुमची एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम नोन असेल आणि एक्झिक्युटिव्ह इन्फॉर्मेशन सिस्टीम. ओके. नेक्स्ट बघायचं बेनिफिट्स ऑफ ईडीएसएस. कोण सांगते बेनिफिट्स ऑफ ईडीएसएस?
सांगाल का? बेनिफिट्स बघायचे आहेत आपल्याला, कॅपॅबिलिटीज बघायचे आहेत आणि एक EDS ची डायग्राम बघायची, म्हणजे ह्या लेक्चर मध्ये तुमचं पूर्ण DSS कम्प्लीट होईल. ठीक आहे, सांगू का मीच बेनिफिट्स? हो मॅम. बेनिफिट्स ऑफ EDSS काय काय बेनिफिट्स असतील तर इन्क्रीजेस ऑर्गनायझेशनल कंट्रोल. जे काही ऑर्गनायझेशनचं कंट्रोल असणार आहे ते इन्क्रीज करण्याचं काम कशामध्ये होणार आहे? एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम. इट इज रिव्हिल्स न्यू अप्रोचेस टू थिंकिंग अबाउट द प्रॉब्लेम स्पेस. म्हणजे ह्याच्यामध्ये काय केले जाणार आहेत? नवीन नवीन अप्रोचेस जे काय असतील ते रिव्हील केले जातील. कशासाठी? थिंकिंग अबाउट द प्रॉब्लेम स्पेस. जे काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे ते सॉर्ट आउट करण्यासाठी काय केलं जाणार आहे? तर नवीन नवीन अप्रोचेस थिंक केले जातील. एनकरेजेस एक्सप्लोरेशन अँड डिस्कवरी ऑन द पार्ट ऑफ द डिसिजन मेकर्स. म्हणजे एनकरेज केलं जाईल, एक्सप्लोरेशन केलं जाणार आहे तुम्हाला याच्यामध्ये टीम मेंबर्सना. कशासाठी? डिस्कवरी ऑन द पार्ट ऑफ द डिसिजन मेकर. हा काय तुमच्या डिसिजन मेकरचा पार्ट असणार आहे. जे तुमचे डिसिजन मेकर जे कोणी डिसिजन घेणार आहे त्यांना काय कराल तुम्ही? एनकरेज कराल, एक्सप्लोरेशन कराल अँड डिस्कवर करणार आहे जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो टीम मध्ये. हे काय असणार आहे? बेनिफिट ऑफ दी EDSS. आवाज ब्लर येत नाहीये ना? नो मॅम. ओके. अँड लास्ट इज द क्रिएट अ कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेज ओव्हर अ कॉम्पिटिशन. काय केलं जातं? कॉम्पिटिशनचा ॲडव्हान्टेज क्रिएट केलं जाणार. तुम्ही याच्यामध्ये काय काय बघितलं तर जे कोणी कॉम्पिटिटर्स आहेत इथे काय केलं जातं? तुम्ही कॉम्पिटिटर्सच्या ऍक्टिव्हिटीज ट्रॅक केलं जातात. त्याच्यामुळे तुम्हाला काय होणार आहे? तुमचं कॉम्पिटिटर काय करतोय नेक्स्ट स्टेज हे तुम्हाला माहित असणार आहे. त्याच्यावरून तुम्ही काय करणार आहे? तुमचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट कराल किंवा तुम्ही त्या ह्यानी काय करणार आहे? तुमचं प्रोडक्ट कसं मार्केटमध्ये जास्त सेल होईल किंवा टॉप लेवलला कसं जाईल हे प्रयत्न करणार आहे. ओके, समजले EDSS चे बेनिफिट्स. नेक्स्ट आहे EDSS कॅपॅबिलिटीज. काय काय कॅपॅबिलिटीज आहेत? तर ड्रिल डाऊन ॲबिलिटी टू गो टू डिटेल्स ॲट अ सेव्हरल लेवल्स. क्रिटिकल सक्सेस फॅक्टर मोस्ट क्रिटिकल फॉर अ सक्सेस ऑफ अ business. Key performance indicator and status access. Latest data available on knowledge process. Trend analysis. Short, medium and long term trends on a KP. KP means काय तर knowledge process and ad hoc analysis. Analysis made anytime upon depend. Ad hoc काय आहे? एक ऑथर आहे त्याच्यानुसार ते डेटा अनालिसिस केला जातो आणि तो काय होणार आहे? मेड एनी टाइम अपॉन डिमांड. म्हणजे तुमच्या डिमांडनुसार तो काय कराल? तुम्ही ऍक्सेस कराल अगदी अनालाइज करणार आहे. ट्रेंड अनालिसिस केलं जाणार आहे शॉर्ट, मीडियम अँड लॉंग टर्म साठी. स्टेटस ऍक्सेस, लेटेस्ट डेटा अवेलेबल ऑन अ नॉलेज प्रोसेस. म्हणजे तुम्ही काय कराल? जो काही तुमचा लेटेस्ट डेटा असणार आहे तो अवेलेबल असणार आहे आणि तो तुम्ही काय कराल? ऍक्सेस कराल नॉलेज प्रोसेससाठी. जे काही तुमचं नॉलेज आहे त्याच्या प्रोसेससाठी. की परफॉर्मन्स इंडिकेटर असणार आहे हा. आणि क्रिटिकल सक्सेस फॅक्टर मोस्ट क्रिटिकल फॉर अ सक्सेस ऑफ अ बिझनेस. ओके, ह्या झाल्या तुमच्या कॅपॅबिलिटीज. डायग्राम दिसते सगळ्यांना? येस मॅम. डायग्राम मध्ये इथे तुम्हाला ESS दिसते, एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम दिसते तीन साईडला. येस मॅम. इथे त्यांचं वर्क स्टेशन आहे. तीन तुमच्या ESS आहेत. सॉरी, ठीक आहे. ESS मध्ये काय होणार आहे? एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम मध्ये
काय असणार आहे, नंबर ऑफ मेनूज असतील, ग्राफिक रिप्रेझेंटेशन असेल तुमच्या डेटाचं, कम्युनिकेशन होईल तुमच्या ESS मध्ये, आणि लोकल प्रोसेसिंग. लोकल प्रोसेसिंग म्हणजे तुमच्या ESS मधला जो काही टीम मधला डेटा असणार आहे तो काय होणार आहे, प्रोसेस होणार आहे. दिसते ESS वर्क स्टेशन मध्ये काय काय असेल तर मेनूज असतील, ग्राफिक्स असणार आहेत, कम्युनिकेशन्स, लोकल प्रोसेसिंग. कनेक्ट कशाचे होतात तुमचे तर इंटरनल डेटा आणि एक्सटर्नल डेटा. म्हणजे तुमचे जे काही मेनूज असतील, जे काही ग्राफिक्स असणार आहेत, कम्युनिकेशन्स, लोकल प्रोसेसिंग असतील, ते कशावर डिपेंड असतील तर तुमच्या इंटरनल डेटा अँड दी एक्सटर्नल डेटा. इंटरनल डेटा तुम्ही कशातून घेताय तर ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम ऑफ दी MIS डेटा. ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम काय आहे? तुमचा जो काही ऑर्गनायझेशनलचा डेटा असेल तो कशामध्ये असणार आहे, ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम. म्हणजे डेली तुमचे जे काही ट्रान्झॅक्शन होतात, बरोबर आहे ना, परचेस सेल्स असेल, तुम्ही काही नवीन खरेदी केलं असेल तर ते काय येणार आहे, तुमच्या ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम मध्ये येणार आहे. ओके. एम्प्लॉईला जर तुम्ही पेमेंट दिलं असेल तर ते पण कशातील, ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम मध्ये येणार आहे. तो काय असेल, तुमचा इंटरनल डेटा असणार आहे. तो तुम्ही कशामध्ये यूज करताय तर तुमच्या ESS वर्क स्टेशनला, म्हणजे एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीमला यूज करणार आहे, तुमचे सिस्टीम एक्झिक्यूट करण्यासाठी. फायनान्शियल डेटा म्हणजे तुमचे किती आता इन्कम आहे किंवा तुमच्याकडे आता किती शिल्लक अमाऊंट आहे, ते कशामधून, तो डेटा कशामध्ये असणार आहे तर तुमचा फायनान्शियल डेटा असणार आहे. ऑफिस सिस्टीम असेल, मॉडेलिंग अँड अनालिसिस जे काही केले तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये, तो डेटा असेल तुमचा इंटरनल डेटा. एक्सटर्नल डेटा कसा घेणार आहे, कसा घेणार आहे? From internet or outside the organization. तुम्ही काय करणार आहे, इंटरनेट, न्यूज, फीडबॅक असतील युजरचे, त्याच्यावरून तुम्ही काय करणार आहे, तुमचा एक्सटर्नल डेटा ऍक्सेस करणार आहे, किंवा जे काही स्टँडर्ड्स असतील ते त्याच्यावरून तुम्ही काय कराल, तुमचा डेटा ऍक्सेस कराल. ओके, समजलं सगळ्यांना, इंटरनल अँड एक्सटर्नल सोर्सेस. समजले का? ESS Yes, एक्झिक्युटिव्ह ma'am. सपोर्ट सिस्टीम. मॅम सगळ्यांना समजलं आजचं लेक्चर? कोण सांगेल मला काय काय बघितलं आपण? कोण सांगते? Ma'am, सांगू का? हम्म. First, we can see that the GDSS means Group Decision Support System. In that, we can see that after that, components of GDSS, in which three components are present. First one is hardware, second one is software tools, and third one is people. After Okay. that, we can see that the function of GDSS. Uh, After that, we can see the EDSS means Executive Decision Support System. In that, we can see that the benefits of EDSS and the capabilities of EDSS. EDSS means it helps senior manager with the unstructured problem that occur at the strategic level of the firm. आणि कशाला ते हेल्प करतं, काय मॉनिटर करायला हेल्प करणार आहे? ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स, ट्रॅक ऍक्टिव्हिटीज ऑफ द कॉम्पिटिटर्स, स्पॉट प्रॉब्लेम्स, आयडेंटिफाय अपॉर्च्युनिटी अँड द फॉरकास्ट ट्रेंड्स. ओके, Yes, ma'am. ठीक आहे. इथं आपलं सगळं DSS संपलेलं आहे, डिसिजन सपोर्ट सिस्टीम. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण नेक्स्ट पार्ट बघूया. सिलेबस आहे सगळ्यांकडे? Yes, ma'am. सिलेबस आहे का? नाही ma'am. ओके, तुमच्या ग्रुपला मी ऍड नाहीये, सरांना सांगते करायला. मॅम सिलेबस नोट सेंड करते.
नोट्स सेंड करेन, सिलेबस सेंड करते. ओके. मंडेला टेस्ट आहे आपली या सब्जेक्टवर हम्म? पण. मंडेला टेस्ट आवाज- आहे. कोणती टेस्ट आहे मंडेला? MCQ ची मॅम. इंटरनल एक्झाम सेम 3. आवाज येत आहे? मी करते सेंड तुम्हाला. हा ठीक आहे. ठीक आहे. आवाज येतोय का? येस मॅम. ठीक आहे. इथं
तुम्ही दिलं? मी दिलंय पोरीने त्यांचं पेपर बी तयार करतात. हा पेपर बी तयार करते झालाय हो चालेल. कुठल्या पोरींना म्हणताय तुम्ही त्या माझ्याकडे अपर्णा आणि शुभम आहे. त्यांनी केले पण पेपर नाश्ता सुद्धा करून आले चहा सुद्धा पेपर पण केले त्यांनी तयार करतात रे गायडन्स देत जावं ना मॅडम माझ्या एकतर मला एकतर कन्सेप्ट माहित नाही आणि विचारायचं पण तुम्ही रोज 5:30 पर्यंत बसता मी रोज आपल्या 5:30 पर्यंत 5 नंतर एक अर्धा तेच की इथं बसू का नको रे नाही माझं तुमचं सगळं आता बोला टीव्हीला काय नाही तुम्ही गुड मॉर्निंग मॉर्निंग Okay, last time we have discussed the fact finding techniques, no? Yes? Yes, ma'am. Okay. Which are the fact finding? How many fact finding techniques are we discuss? And 7 techniques. JRP पर्यंत आलो. Sorry? Kunai? JRP How many fact finding techniques we have discussed in the last lecture? 97.
आवाजच येत नाहीये. आकांक्षा. समोर दिसतात की तरी सांगत नाहीये तुम्ही. कोणत्या फॅक्ट फाइंडिंग टेक्निक? नोट डाऊन करून घ्या पटकन.
Okay, sampling of existing document, forms and databases, research and site visits, observations of the work environment, questionnaires, interviews, prototyping, and joint requirement planning. These are the 7 fact-finding techniques we have discussed in the last lecture. The another techniques which is used for database is decision table and decision tree. The decision table means it is a tabular information. We store our data in the form of table, means in the form of rows and columns, which is a visual representation for specifying which action to perform and depending on given conditions. And this information represented in decision tables and can be represented as a decision tree or in a programming language using if, then, else and switch case statement. तुम्हाला लँग्वेजेस झालेले आहेत, C++ झालेला आहे, आय थिंक .NET झालेला असेल आणि जावाही झालेला असेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला या कंडिशन्स आहेत, इफ, देन, एल्स आणि स्विच केस स्टेटमेंट. इन दॅट कंडिशन वी यूज अ डिसिजन ट्री अँड डिसिजन टेबल फॉर मेकिंग अ प्रोजेक्ट or making a software. This decision table is a good way to settle with different combinations, inputs with their corresponding outputs, and also called the cause-effect table. Okay, a reason to call a cause-effect table is related a logical diagramming technique called as a cause-effect graphing that is basically used to obtain the decision table. But why we use a decision table? Because it is a very much helpful in test design technique and also tester to search the effects of a combinations of a different inputs and other softwares which state that must correctly implement the business rules. Okay, and also the decision table provides the regular way of stating the complex business rules that is helpful for developers as well as for testers. This decision table is basically an outstanding technique which is used in both the testing and requirement management. It also assists in development process with the developer to do a better job. Testing with all combinations might be impractical, and also this decision table is a used in model complicated logic. And also it is structure exercise to prepare requirements when dealing with the complex business rules. Okay, there are some advantages of decision table. Any complex business flow can be easily converted into the test scenario and test cases using this technique. ज्यावेळेस तुम्ही एखादी स्टुडंटची इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्प्ले करायची आहे, तुम्ही काय करता, युजिंग टेबल ती डिस्प्ले करता. मीन्स स्टुडंट नेम असेल, त्याचा रोल नंबर असेल, त्याची मोबाईल नंबर असेल आणि त्याची बाकीचे डिटेल्स जे तुम्ही त्या टेबलमध्ये मेन्शन करणार आहे. मग फर्स्ट रो मध्ये तुम्ही काय करणार आहे, फर्स्ट ABC त्या स्टुडंटची इन्फॉर्मेशन. ही इन्फॉर्मेशन ज्यावेळेस तुम्ही टॅब्युलर फॉर्म मध्ये देताय तेव्हा तुम्ही काय करता, ते इझिली अंडरस्टँड होते तुम्हाला. एखाद्या एम्प्लॉईची कंपनीमध्ये इन्फॉर्मेशन जरी द्यायची असेल किंवा नंबर ऑफ एम्प्लॉईजची जर टेबलमध्ये इन्फॉर्मेशन घेतली तर ती कशी आपण इझिली ऍक्सेस करू शकतो. म्हणून डिसिजन टेबल इज अ बेस्ट वे. A decision table works iteratively. That means the table created at the first iteration is used as a input table for next tables. ज्यावेळेस तुम्हाला स्टुडंटची इन्फॉर्मेशन दिली जाते, तुमची एक्झामच्या वेळेस तुमचा टेबल वेगळा असतो, त्याच्यामध्ये फक्त तुमचे मार्क्स फिल असतात. पण हे दोन्ही टेबल एकाच पर्सनचे आहेत किंवा एका स्टुडंटचे आहे, इंटर रिलेटेड आहेत. मग हे मेन्शन करण्यासाठी काय करायला लागतं, तर जो फर्स्ट टेबल आहे त्याला इनपुट टेबल म्हणायचं आणि नेक्स्ट टेबलला तो अटॅच करायचा. त्याच्यामध्ये काय केलं जातं की स्टुडंटचा जो रोल नंबर आहे तोच पुन्हा त्या एक्झामच्या टेबलमध्ये दिला जातो. मग ते दोन्ही एकमेकाशी इंटर रिलेटेड आहेत असं मेन्शन होतं. The iteration is done only if the initial table is not satisfactory. It is simple to understand and everyone can use this method design the test scenario and test cases. It provides a complete coverage of test cases
which help to reduce the rework on writing test scenario and test cases. These tables guarantee that we consider every possible combination of condition values. This is known as its completeness property. A decision tree, the next concept is a decision tree, which is the most powerful and most popular tool for classification and prediction. A decision tree is a flowchart like tree structure. Table means we contain row and table, and decision tree we need a branches. म्हणजे जी इन्फॉर्मेशन आपण टॅब्युलर मध्ये देतो तीच आपण ट्री मध्ये देऊ शकतो. मीन्स ज्याला एक रूट आहे आणि बाकी त्याच्या ब्रँचेस आहेत. ही जी डायग्राम आहे, दिस इज द डायग्राम ऑफ decision tree. Our family structure, our family tree is also an example of decision tree. A decision tree is a flowchart like tree structure where each internal node denotes a test on an attribute. Each branch represents an outcome of the test and each leaf holds a class label. म्हणजे काय की ज्याच्यामध्ये जो इंटरनल नोड असतो त्याचं ट्री लाईक स्ट्रक्चर आहे. ओके, वेअर इच इंटरनल नोड डिनोट्स द टेस्ट ऑन अन ॲट्रिब्यूट. सपोज आपण रूट दिलेला आहे आणि नोड 1 आहे नोड 2, तर त्याला काय बोलायचं ॲट्रिब्यूट. आणि ब्रँच ज्याच्या आपण अटॅच करणार आहे रूट नोड आणि ब्रँच नोडला, तर त्याला काय म्हणायचं ब्रँचेस. ओके, अँड इच लीफ नोड म्हणजे लास्टचे जे नोड आहेत त्याला काय म्हणायचं टर्मिनल नोड्स. Class decision tree algorithm falls under the category of supervised learning. They can be used to solve both the regression and classification problem. Decision tree uses the tree representation to solve the problem in which each leaf node corresponds to a class label and attributes are represented on the internal node of the tree. We can represent any Boolean function on discrete attributes using the decision tree. And this is the diagram of decision tree. ही ड्रॉ करून घ्या डायग्राम.
ओके झालं लिहून? डायग्राम काढून झाली का? येस मॅम. ओके. बघू दाखवा. यश दाखव व्हिडिओ ऑन करून. डायग्राम दाखव घे. दिसे ना. ओके. Okay. What is meant by decision tree and decision table? We have discussed. And in the next point, we discuss difference between the decision table and decision tree. Decision table means it is a tabular structure, and decision tree means it is a branching method or like a graph or a tree like structure. डिसिजन टेबल मध्ये काय काय असतात? रोज अँड कॉलम्स असतात. पण ट्री मध्ये काय काय असतात? ब्रांचेस अँड नोड्स असतात. अँड ऑल्सो द लास्ट वन इज दिस इज द टर्मिनल नोड. This is a root node. These are the branches. Why denotes branches? And these are the attributes. But this last is called as a
Okay, decision table means it's a tabular representation of all the conditions and actions. Decision tree are always used whenever the process logic is very complicated and involves the multiple conditions. And the main components used for the formation of data tables are conditions, stubs, action stubs, and rules. But in decision tree is a graph-like structure which always uses a branching method in order to demonstrate all the possible outcomes of any decision. Decision trees are graphical and shows the better representation of a decision outcomes. It consists of a tree node, namely decision nodes, chance node, and terminal nodes. आता डिटेल डिस्क्रिप्शन बघूया आपण डिफरन्स त्या दोन्ही मधला. Okay, decision table is a tabular representation of a condition and action, and decision tree are a graphical representation of every possible outcome of decision. We can derive decision table from decision tree, and in decision tree we cannot derive a decision tree from decision table. कारण की आपण ट्री पासून टेबल तयार करू शकतो पण टेबल पासून ट्री नाही क्रिएट करू शकत. It helps to clarify the criteria, but in decision tree it helps to take into an account the possible relevant outcomes of the decision. In decision tables we can include more than one or condition, but in decision tree we cannot include more than one or condition. It is used when there are small number of properties in decision table, but decision tree is used when there are more number of properties. And then decision table used for simple logic, and this tree is used for complex logic as well. Decision table constructed of rows and table, and decision tree constructed of branches and nodes. Okay, कळाले का कन्सेप्ट सगळ्यांना? नेक्स्ट लेक्चरला आपण नॉर्मलायझेशन कन्सेप्ट डिस्कस करूया. ओके ओके मॅम. प्रेझेंटी जी आहे ना ती मला फॉरवर्ड कर. यश रोल Yes, नंबर ma'am. लिही सगळ्यांचे आणि ते मला फॉरवर्ड कर. ओके मॅम. ओके, आणि याच्यावरती मी तुम्हाला आता क्वेश्चन्स देणार आहे ते नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट असाइनमेंट असेल आपली ओपन बुक टेस्टची. आपली पहिली एक झाली आहे ना ओपन बुक टेस्ट? आपली पहिली ओपन बुक टेस्ट झाली आहे का? झाली आहे ना? आता नेक्स्ट घ्या, क्वेश्चन्स घ्या त्याचे. एक्सप्लेन इन डिटेल फॅक्ट फाइंडिंग टेक्निक्स. Explain in detail fact finding techniques, and write a second question, write a note on feasibility study of a SDLC. Write a note on feasibility study of SDLC. नेक्स्ट घ्या त्याच्यामध्ये हा 5 मार्क्सला फिजिबिलिटी स्टडीचा, आणि पहिला आहे तो क्वेश्चन 10 मार्क्सला, आणि त्याच्यामध्ये मॅम दुसरं सेकंड रिपीट करता का? हा सेकंड क्वेश्चन रिपीट करता का? हा, सेकंड क्वेश्चन आहे राईट ए नोट ऑन फिजिबिलिटी स्टडी ऑफ SDLC, सिस्टीम डेव्हलपमेंट लाईफ सायकल किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल. आणि त्याच्यामध्ये दुसरा क्वेश्चन घ्या 5 मार्क्सचा, डिफरन्स बिटवीन डिसिजन ट्री अँड डिसिजन टेबल. ओके, ही 20 मार्क्सची तुमची एक्झाम होईल. हे आता नोट डाऊन करून घ्यायचं आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये. आता लिव्ह झाला तरी चालतंय, आणि मी ज्यावेळेस तुम्हाला गुगल फॉर्म पाठवेल त्यावेळेस फर्स्ट असाइनमेंट, सेकंड अशा मी 4 असाइनमेंट घेईल, त्या सगळ्या एकदम अपलोड करायच्यात. आता नेक्स्ट वीक मध्ये तुमची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत. येस मॅम. युनिट टेस्ट फर्स्ट आहे बहुतेक ISC ची, मग ती अटेंड करा. त्याला आता आपली जी झाले त्याचाच रेफरन्स घ्या, आणि आता याच्यानंतर आपण नॉर्मलायझेशन कन्सेप्ट नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करूया. ओके, हॅव गुड डे. ओके मॅम. आणि आता सॉल्व्ह करायचे सगळ्यांनी. मी थोड्या वेळानं तुम्हाला गुगल फॉर्म पाठवणार आहे. येस मॅम.
हे संपला होईल लेक्चर. आपण बहुतेक लेक्चरला. हो, मी स्क्रीन प्रेझेंट केली. आता मी तुम्हाला शिकवते हा का, तुम्ही ऐका. हो हो चालतंय, शिकवा शिकवा. काय झालं टीचर गेली? हे रेकॉर्ड होते. आपण बोलले